Good morning, students. Myself, Dr. Yogesh Pating, Assistant Professor in Commerce, GS College of Commerce, Pardha. In last lecture, we discussed about arguments against the globalization, or arguments which are actually opposing why globalization is not necessary or disadvantages of globalization. तर मागील 2 लेक्चर्सची जर आपण चर्चा केली तर त्यामध्ये आपण पाहिलं की ग्लोबलायझेशन चांगलं का आहे, आणि त्यानंतरच्या लेक्चरमध्ये मागच्याच लेक्चरमध्ये आपण पाहिलं की ग्लोबलायझेशन चांगलं का नाही आहे. म्हणजे ॲडव्हान्टेजेस म्हणा, डिसॲडव्हान्टेजेस म्हणा, आर्ग्युमेंट्स इन फेवर म्हणा किंवा आर्ग्युमेंट्स अगेन्स्ट म्हणा, एक प्रशंसा म्हणा किंवा टीका म्हणा, असं आपण दोन्ही बाजूने ग्लोबलायझेशन या मुद्द्याची चर्चा केली. आज ज्या मुद्द्याची चर्चा आपण करणार आहोत तो आहे ऑब्स्टॅकल्स टू ग्लोबलायझेशन इंडिया. म्हणजे भारतामध्ये जर वैश्विकीकरणाचा जर आपण विचार करतो आहे, जागतिकीकरणाचा विचार करतो आहे, तर त्याला काय अडथळे आपल्याला जाणवतात. दॅट थिंग वी हॅव टू डिस्कस इन दिस पर्टिक्युलर पॉइंट. द टायटल ऑफ टुडेज डिस्कशन विच इज ऑफ युनिट नंबर 4, इंटरनॅशनल बिझनेस एन्व्हायरमेंट, एमकॉम सेकंड इयर 4th सेमिस्टर, ऑब्स्टॅकल्स टू ग्लोबलायझेशन इन इंडिया. म्हणजे भारतात जागतिकीकरणासाठी असलेले अडथळे. ती चर्चा आपण या 8 मुद्द्यांच्या मार्फत करणार आहोत. तर आपल्या चर्चेला सुरुवात करूया. तर पहिला जो मुद्दा आहे तो आहे गव्हर्नमेंट पॉलिसी अँड प्रोसिजर. दिस कॅन बी ऑब्स्टॅकल और दिस कॅन नॉट बी ऑल्सो ऑब्स्टॅकल. कारण शेवटी शासनानेच जागतिकीकरणाला परवानगी दिली, शासनानेच जागतिकीकरणामध्ये जे काही अडथळे होते ते दूर केलेत. पण कुठे कुठे शासनाची भूमिका ही अडथळे निर्माण करण्यासाठी एक राहू शकते किंवा अडथळे निर्माण करू शकते. मग त्यामध्ये गव्हर्नमेंटने जरी किंवा शासनाने कागदावर जरी पॉलिसी किंवा प्रोसिजर्स बनवलेल्या असतील, पण त्याचं व्यवस्थितपणे इम्प्लिमेंटेशन झालं की नाही तोही महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो की गव्हर्नमेंट इज देअर to promote the globalization, but again when government is just planning the work but they are not working out their plan, which can also create the obstacle for globalization in India. म्हणून आपण म्हणू शकतो की शासनाने पॉलिसी आणि प्रोसिजर बनवल्याही आहेत, पण त्या जर कागदावरच जर राहिल्या तर नक्कीच मग त्या जागतिकीकरणासाठी अडथळा निर्माण होऊ शकतात. कंपन्यांना असलेली परवानगी, मिळत असलेल्या परवानगीमध्ये उशीर होऊ शकतो. कंपन्यांना आपण ज्या फॅसिलिटीज ऑफर करणार आहोत त्या खरोखरच तयार झाल्यात की नाही त्यामध्ये उशीर होऊ शकतो. इन्फ्रास्ट्रक्चर रेडी आहे की नाही त्यामध्ये एक अडथळे निर्माण होऊ शकतात. म्हणून कागदावर जरी सर्व काही चांगलं दिसत असेल तरी प्रत्यक्षात काय परिस्थिती आहे यामध्ये जर अंतर असेल तर ते नक्कीच ग्लोबलायझेशनसाठी एक अडथळा निर्माण करू शकतात. म्हणून पहिला जो मुद्दा आहे तो आहे गव्हर्नमेंट पॉलिसी अँड प्रोसिजर्स. दुसरा जो मुद्दा आपल्याला दिसतो आहे स्क्रीनवर तो आहे हाय कॉस्ट. नक्कीच जागतिकीकरणामध्ये तुम्हाला कंपन्यांना चांगल्या परिस्थितीमध्ये काम करू द्यायचं असेल तर त्यांना प्रॉपर इन्फ्रास्ट्रक्चर तुम्हाला अवेलेबल करून द्यावं लागेल, ज्यामध्ये सगळ्या पद्धतीचे इन्फ्रास्ट्रक्चर राहतील, ट्रान्सपोर्टपासून स्टोरेजपर्यंत. परत तुम्हाला त्यांना बँकिंग इन्फ्रास्ट्रक्चर प्रोव्हाइड करावं लागेल, त्यांना इन्शुरन्स इन्फ्रास्ट्रक्चर प्रोव्हाइड करावं लागेल. ह्युमन रिसोर्स अवेलेबिलिटी त्यांच्यासाठी असली पाहिजे की दॅट शुड बी अ स्किल्ड अवेलेबिलिटी. म्हणजे चांगले शिकलेले स्किल्ड कौशल्य ज्यांच्याकडे कामाचं आहे अशी लोक त्यांना मिळाली पाहिजे. आणि हे सर्व करून देण्यासाठी देर इज अ नीड ऑफ ह्यूज कॅपिटल इन्व्हेस्टमेंट विच इज ॲक्च्युली अ पॉईंट ऑफ हाय कॉस्ट. कारण हे सगळं म्हणणं सोपी आहे, पण प्रत्यक्षात जर तुम्हाला हे सर्व काही करायचं असेल तर त्यासाठी फार मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक करावी लागेल. आणि दॅट कॉस्ट इज ॲक्च्युली विल बी अ व्हेरी हाय for a government which is actually engaged in different society works even from basic needs. म्हणजे अजूनही आपल्या ज्या बेसिक गरजा आहेत त्या खूप साऱ्या लोकांपर्यंत पोहोचत आहेत. म्हणजे आपण अजूनही त्या स्थितीमध्ये आहेत. म्हणजे आपण असं म्हणू शकत नाही की now our basic needs are completely fulfilled and we can just go see further what improvement we can bring in our society or living. अजूनही असा खूप सारा एक म्हणू शकतो की लोकसंख्येचा एक भाग आहे की जिथपर्यंत आपल्या त्या बेसिक नीड्स अजून पोहोचलेल्या नाही आहेत किंवा त्या बेसिक नीड्सची जी क्वालिटी आहे, जी पॅरामीटर्स आहेत त्यापर्यंत त्या पोहोचलेल्या नाहीत. तर नक्कीच मग तिथेही गव्हर्नमेंटला स्वतःचं लक्ष घालावं लागतं आणि
आणि ह्या ज्या गरजा आहेत व्यवसायाच्या, इथेही फार मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक आवश्यक असल्यामुळे एक कॉस्ट एफिशियन्सी म्हणा किंवा त्यासाठी लागणारा जो खर्च आहे तो नक्कीच फार मोठ्या प्रमाणात असल्यामुळे तोही मुद्दा आपल्याला पाहायला मिळतो. सो दॅट इज ऑल्सो वन ऑफ द ऑब्स्टॅकल टू ग्लोबलायझेशन इन इंडिया. थर्ड पॉइंट इज पुअर इन्फ्रास्ट्रक्चर. जे इन्फ्रास्ट्रक्चर आपण पाहतो की बिझनेस नीड्स इन्फ्रास्ट्रक्चर, बिझनेस नीड्स ट्रान्सपोर्ट, बिझनेस नीड्स हेल्थ, बँक, इन्शुरन्स इन्फ्रास्ट्रक्चर. सो या सर्वांना मिळून एक इन्फ्रास्ट्रक्चर बनतं की जे त्या व्यवसायासाठी अत्यंत आवश्यक असतं. त्यामुळे या इन्फ्रास्ट्रक्चरमधली एक कडी किंवा एक लिंक जरी मिसिंग असेल तर दॅट इज नॉट गुड फॉर दॅट पर्टिक्युलर बिझनेस. आणि आपण तर ग्लोबलायझेशनची चर्चा करतो आहे. वी आर टॉकिंग अबाउट मल्टीनॅशनल कंपनीज, वी आर टॉकिंग अबाउट ग्लोबल कंपनीज की ज्यांना अत्यंत प्रगत ॲडव्हान्स असं टेक्नॉलॉजी ड्रिव्हन असं इन्फ्रास्ट्रक्चर आवश्यक असतं. So for them it can be a poor infrastructure. So if these companies are eyeing for our nation, in our nation, then our government should provide them very advanced infrastructure. So what are their needs, and if we are thinking that they are going to give employment to our nation, and if we think that they should come to our nation, then it is our responsibility that the infrastructure what they needed should be provided to them, which itself will bring those companies in our nation. So the third point is also very important. तिसराही मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे की जे पुअर इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याला पाहायला मिळते, रोडची जी स्थिती आहे, रस्त्यांची स्थिती आहे, पुलांची स्थिती आहे, रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, बाय वॉटर, बाय एअर, हे जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे यामध्ये खूप सारी सुधारणा आपल्या देशालाही करावी लागणार आहे. चौथा जो मुद्दा आपल्याला पाहायला मिळतो दॅट इज रेजिस्टन्स टू चेंज. मे बी इट इज, आय थिंक इट इज माय ओपिनियन, इट इज ॲक्च्युली कनेक्टेड टू अवर कल्चर, टू अवर ट्रॅडिशन्स, टू अवर थिंकिंग. कारण आपल्याला बदल आवडत नाही. जसं आपलं चाललेलं आहे तसं जर आपण त्यातच जर आपण विचार केला की माझी लाईफ बदलली नाही पाहिजे, जे मी जगतोय त्यामध्ये त्याच पद्धतीनं जगायला पाहिजे, तर मग जे काही बदल आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये करून घ्यायचे आहेत, मे बी टेक्नॉलॉजिकल चेंजेस म्हणू शकता, इन्फ्रास्ट्रक्चरल चेंजेस म्हणू शकता, अजून काही चेंजेस की जे ग्लोबलायझेशनसाठी अत्यंत आवश्यक आहेत. तिथे जर तुम्ही त्याला रेजिस्ट केलं, तिथे जर त्याला तुम्ही रोखलं, त्यांना येऊ दिलं नाही, तर मे बी यू विल बी देअर, म्हणजे तुम्ही जिथे आहात तिथेच राहाल. देअर वोंट बी एनी मुवमेंट इन युअर लाईफ, इन युअर क्वालिटी, लाईफ क्वालिटी. कारण तुम्हीच बदलांना जेव्हा विरोध कराल तर नक्कीच मग तुमच्यामध्ये जे बदल आहेत, जे आवश्यक आहेत व्हायला किंवा जे होऊ घातलेले असतात ते होणार नाहीत. सो मे बी इट इज कनेक्टेड टू कल्चर. जसं मी परत सांगतो की कनेक्टेड टू अवर कल्चर, ट्रॅडिशन्स, फेस्टिवल्स, बट अगेन वी हॅव टू चेंज दिस थिंग्स. द बेसिक थिंग्स नीड टू बी देअर, कारण ते आपल्या संस्कृतीप्रमाणे, आपल्या कल्चरप्रमाणे आवश्यक आहेत. पण जिथे जिथे आपण बदल करू शकतो किंवा एक वेळेप्रमाणे, बदललेल्या काळाप्रमाणे ज्यांची आता गरज नाही असे जर आपण काही ट्रॅडिशन्स म्हणा, असे काही गोष्टी की ज्या आपण बदलू शकतो, त्या बदलल्याने फारसा प्रभाव आपल्या संस्कृतीवर पडणार नाही. कारण इट इज ऑल्सो व्हेरी मोस्ट इम्पॉर्टंट थिंग. कल्चर म्हणजे शेवटी दॅट इज ॲक्च्युअली द आयडेंटिटी ऑफ अवर नेशन. दुसऱ्या देशातील लोक आपल्या देशात आपल्या देशाचं कल्चर, आपल्या देशाची संस्कृती, ट्रॅडिशन्स पाहायला येतात. त्यामुळे ते आपल्याला बदलायची गरज नाही. पण जिथे जिथे छोट्या छोट्या गोष्टी आपण बदलू शकतो, फारसा प्रभाव संस्कृतीवर पडत नाही आणि त्यामुळे उलट आपल्या संस्कृतीला एक ॲड ऑन व्हॅल्यूज मिळू शकतात. आपली संस्कृती अजून जास्त बहरू शकते, अजून त्याच्यामध्ये जास्त एक डायनॅमिक आपण काय म्हणू शकतो, एक व्हेरिएशन पाहायला मिळेल. दॅट थिंग शुड बी चेंज. सो चौथा जो ऑब्स्टॅकल आपल्याला पाहायला मिळतो की जो आपल्या विचार प्रवृत्तीमध्ये आहे, दॅट थिंग इज अ रेजिस्टन्स टू चेंज. दॅट इज ऑल्सो नीड टू बी look on when we are discussing about obstacles to globalization in India. पाचवा जो मुद्दा आहे दॅट इज पोअर क्वालिटी इमेज. होऊ शकतं ॲक्च्युली याच्यामध्ये प्रोपॅगंडा राहतो, याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीने झालेलं मार्केटिंग असते किंवा पुअर मार्केटिंग असतं. इट इज अ रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ अवर गव्हर्नमेंट दॅट there should be a mechanism in which your government should promote or there should be a proper marketing of our nation, of our business, our traditions, our festivals to other nations. कारण शेवटी एक मार्केटिंगचं युग आहे. इथे तुम्हाला स्वतःला
तुमची इमेज स्वतः इम्प्रूव्ह करावी लागेल, सांगावं लागेल लोकांना. कारण जेव्हा तोपर्यंत तुम्ही तुमच्या लोकांना सांगणार नाही की आमच्याकडे हे चांगलं आहे, आम्ही अशा पद्धतीने चांगले आहे, आम्ही कम्पॅरेटिव्हली दुसऱ्या देशांशी आम्ही इथे चांगले ठरतो, हे जेव्हा तुम्ही लोकांना सांगाल, देन देर इज अ पॉसिबिलिटी दॅट दोज पीपल, दोज कंपनीज विल गेट अट्रॅक्टेड टू यू. त्यामुळे एक जी पुअर क्वालिटी इमेज आपली तयार झाली असेल कदाचित, किंवा त्याच्यामध्ये सुधारणा झाल्याही असतील, पण नक्कीच तिथे कुठेतरी पाणी मुरत आहे. त्यामध्ये आपल्याला नक्कीच सुधारणा करण्याची गरज आहे. वी शुड इम्प्रूव्ह अवर इमेज दॅट whatever it is, just don't want to go in a very depth discussion, but जिथे कुठे वाटतं की आपल्याला आपली इमेज सुधारायची गरज आहे, आपल्याला आपण चांगलं आहे पण जगाला ते माहिती नाही, त्यांना ते सांगावं लागेल, there is need a use of marketing, there is a need of marketing. That is also one of the obstacle while thinking globalization in India. सहावा जो मुद्दा तो आहे सप्लाय प्रॉब्लेम्स. मे बी इट इज बिकॉज ऑफ पुअर इन्फ्रास्ट्रक्चर, पुअर ट्रान्सपोर्टेशन, poor skilled workers. So this is also one of the problem that we are facing, supply problems. We don't have proper supply chain managements. आपण हे प्रत्येक क्षेत्रामध्ये पाहू शकतो. तर एक त्यामध्ये एक प्रोफिशियन्सी, त्यामध्ये एक काय म्हणू शकतो, एक प्रोफेशनल लेवल ती आवश्यक आहे. तर सहावा मुद्दा त्यामुळे महत्त्वाचा ठरतो की प्रॉब्लेम सप्लाय मधले जे प्रॉब्लेम्स आहेत ते आपल्याला दूर करावे लागतील. दॅट इज ऑल्सो वन ऑफ द ऑब्स्टिकल इन ग्लोबलायझेशन इन इंडिया. सातवा जो मुद्दा आहे तो आहे लॅक ऑफ एक्सपिरियन्स. होऊ शकते की जी टेक्नॉलॉजी आता नवीन नवीन टेक्नॉलॉजी डेव्हलप होते आहे, न्यू टेक्नॉलॉजीज आर कमिंग इन, न्यू इनोव्हेशन्स आर कमिंग इन. वी आर नॉट ऑल्सो व्हेरी बॅकवर्ड इन दॅट पर्टिक्युलर एरिया. आपल्या देशाने खूप साऱ्या नवीन टेक्नॉलॉजीज जगाला दिलेल्या आहेत, इनोव्हेशन जगाला दिलेले आहेत, पण काही क्षेत्रामध्ये आपला एक्सपिरियन्स हा नक्कीच कमी पडतो. तर त्या क्षेत्रामध्ये जर आपण आपला एक्सपिरियन्स वाढवला, आपला अनुभव वाढवला, तर दॅट इज ऑल्सो व्हेरी युजफुल फॉर अस टू कम्पीट विथ ग्लोबल कंपनीज. तो एक ऑब्स्टॅकल आपल्याला पाहायला मिळतो. आणि आठवा आहे लिमिटेड R&D अँड मार्केटिंग रिसर्च. मार्केटिंगची चर्चा तुम्ही अगोदरच्याच मुद्द्याला केली पुअर क्वालिटी इमेजमध्ये. वी हॅव टू डेव्हलप अवर रिसर्च अँड डेव्हलपमेंट टेक्नॉलॉजीज, रिसर्च अँड डेव्हलपमेंट इन्फ्रास्ट्रक्चर. Because each and every sector needs research and development. There is a huge requirement of investments in research and development, because that research and development will ultimately benefit that particular sector, particular companies, and it will help us to compete global companies. Because if you see the global companies, they had very huge investments, they have very huge investments in research and development. That's why they are using very latest technologies, very advanced technologies. They are investing in advanced technologies. They are eyeing for, they are having the vision for 2030, 2050. They are talking about artificial intelligence and all those very polished things. सो एक भारताची पण एक लायबिलिटी बनते की भारताने पण आपल्याकडे जेवढे रिसोर्सेस अवेलेबल आहेत त्याच्या आधारे प्रत्येक क्षेत्रामध्ये स्वतःचं एक रिसर्च अँड डेव्हलपमेंट जर असलं तर नक्कीच त्या क्षेत्रामध्ये, त्या सेक्टरमध्ये ज्या कंपनीज काम करतात त्यांना एक काय म्हणू शकतो की एक इनोव्हेशनसाठी त्यांच्या त्या रिसर्च अँड डेव्हलपमेंट सेंटरची नक्कीच मदत होईल. सो these are the 8 obstacles to globalization in India. थोडक्यात आपण म्हणू शकतो की हे जे 8 अडथळ्यांची चर्चा आपण केली, हे 8 अडथळे नक्कीच तिथे आहेत कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये. प्रत्येकाची तीव्रता ही कमी जास्त असू शकते, पण त्यामुळे मग काय होतं की जे आपण ग्लोबलायझेशनचं स्वप्न पाहतो आहे, दुसऱ्या जगात, दुसऱ्या देशात जाऊन आपल्या कंपन्यांनी काम केलं पाहिजे, आपल्या कंपन्याही ग्लोबल कंपनीज झालेल्या पाहिजे, खूप साऱ्या आहेतही. आपल्या कंपन्यांनाही बाकीच्या देशांनी मल्टीनॅशनल कंपनीज म्हटलं पाहिजे. तर हे 8 अडथळे आपल्याला नक्कीच दूर करावे लागतील. दिस इज द रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ गव्हर्नमेंट अँड द पीपल. त्यामुळे जेव्हा हे सर्व अडथळे दूर होतील, नक्कीच आपल्या कंपन्या पण ग्लोबल कंपन्या म्हटल्या जातील, ज्यांची संख्या वाढेल, जी संख्या सध्या मर्यादित आहे. तर आय होप यू अंडरस्टँड दिस पॉइंट व्हेरी वेल. पुढच्या लेक्चरला परत काही नवीन मुद्द्याची चर्चा करूया.